चिकन बनवणार आहे. स्वच्छ पाण्याने चिकन अर्धा किलो धुवून घेतलेलं आहे. गॅसवर पातेलं ठेवून त्याच्यात तेल टाकलेलं आहे. अर्धा किलो लसूण पेस्ट चांगलं फ्राय होऊन भाजून घ्यायचं आहे. चांगलं लाल भाजून झाले त्याच्यामध्ये हे चिकन टाकून फिरवायचं आहे. आणि मी आज उकडून भाजी बनवणार आहे. तर मी घेतलेला आहे हे कांदा भाजून घेतलाय, खोबर भाजून घेतले, थोडी कोथिंबीर कट करून घेतली, अद्रक लसूण पेस्ट, लाल तिखट, काळा तिखट आणि थोडं डाळ. हे खोबर, कांदा आणि डाळ मी हे वाटून घेणार आहे. तर मी हे कांदा वाटून घेतलाय, खोबर वाटून आणि ही डाळ पण वाटून घेतले. तर आता भाजी फोडणी द्यायला सुरुवात करते. त्याच्यामध्ये हे अद्रक लसूणचं पेस्ट टाकणार आहे. लाल तिखट टाकणार आहे. हे छान भाजले. त्याच्यामध्ये मी तिखट टाकणार आहे. हे खोबर, कांदा, थोडं गव्हाचं पीठ, कोथिंबीर आणि हे काळं तिखट चांगलं हलवणार आहे. सगळं टाकलेलं मिक्स करून घेणार आहे. सगळं भाजू द्यायचं चांगलं तेलामध्ये. हे छान भाजलेलं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये मी चिकन टाकणार आहे. आता एकदा चांगल्याला फिरून देणार आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी शिजत आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर मारते मी. एकदम छान भाजी दिसते. भाजी बनवून तयार झालेली आहे. मी गॅस बंद करणार आहे आता. ही भाजी मी गॅसच्या खाली उतरवलेली आहे. बघा किती मस्त कलर आलेला आहे आणि खूप छान वास पण येतोय. खूप छान भाजी झालेली आहे. हे जे चिकन खाते त्यांनी अशा पद्धतीने नक्कीच चिकन बनवून खा. आणि माझं हे बनवलेलं जेवण कसं झालंय, कसं चिकन झालंय ते मला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा.